हॅलो नमस्कार, मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. हे आपण आपले गावचे आंबे आलेले आहे. आता त्यापासून आपण वेगवेगळ्या डिश बनवूया. पहिली डिश आज आपण पाहणार आहोत आंबा पोहे, आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गोड, चटपटीत आणि चविष्ट अशी आंबा पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे आंबे, साखर, वेलची, लिंबाचा रस. चला मग आता आपण कृती बघू. आपण हे आंबे आपण कापून घेतलेले आहेत. ते आता मिक्सरमध्ये घालून आपण वाटून घेऊया. हे आपण आता मिक्सरमध्ये घालूया आणि छान वाटून घेऊया. हे आता आपण मिक्सरला हे पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. हे आता आपण पॅनमध्ये घालूया. आपण आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये हा आता आपण ज्यूस घालू आणि तो चांगला हाय फ्लेमवरती परतून घ्यायचा. आता त्यामध्ये आपण ही 1 वाटी साखर घालू. तीही चांगली आता परतून घ्यायची आहे. ही साखर विरघळेपर्यंत परतून घ्यायची आहे. हे आता चांगलं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण वेलची पूड टाकूया आणि लिंबाचा रस, आणि तोही चांगला परतून घेऊया. आता हे मिश्रण छान होत आलं आहे. आपण ते आता ताटामध्ये हे बघा, ताटाला तूप लावलेलं आहे. आता हे मिश्रण आपण त्यामध्ये ओतून घेऊया. आणि छान पसरवून घेऊया. हे आपण पसरून घेतलेलं आहे. हे आता उन्हामध्ये तापत ठेवायचं किंवा आपले आंबा पोहे तयार आहे. आपण त्याचे रोल आणि काप करून घेतलेले आहेत. चला मग या खायला. आणि आपल्याला हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.